नो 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 नो. अरे बाहेर कधी ना पुरे लागू म्हणाय कोरोना ते कोरोना किरे कोरोना अच्छा तू त्या सोडतो कुठे किती झालाय सेफली खाणे होणार अरे कोरोना किती बोरोना अरे कोरोना रे किरे घर ना जुवा पण दिसणार बाहेर किती आवाज पाजा अरे कोरोना बोरोना 2 hours later. असं असं ते सोडतो बोरोना आणि घर ना करून आलो रोकडे येलो Derp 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 derp. अरे याने किती रे मागचा राव येलो रोकडो हे गे हांवें कितें हाडला तें सांग कोरोना बियर ओ भाई मारो मुझे मारो मारो आद्य बरं दिनावर आहे कितके दिवसांनी मी आता हात देऊ पाहता मर तुका ओय राव एजंट सारखे देऊ आता दी सी सॅनिटायझर हांव फक्त 50% जम्प सोयता राव सात दी सी तुझे कपड्यांचा वास येता एजंट Yeah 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 yeah. Oh. Yeah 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 yeah. Oh. जर तुमका कोरोना वाऱ्याचा वाचपा जाय त्याला कोणा हात देऊ नका नमस्ते करा थँक्यू हाय गाइस तुम्ही म्हणता ते का पटाका आईचे बुके खपलो आमच्या गव्हर्नमेंटान येता ते 22 तारखे जैसा कर्फ्यू दोला आता पुण्य खपलो जैसा किती बरेल रे ते चल पहिले ते किती बरीला ते कळना ए बोळ एका तिकडे काय तरी केलं म्हणतो गोवा के लोगों मैं देखा ये कोरोना हमारे कुछ नहीं कर पाएगा और सिंगल भी हमारा कुछ नहीं कर पाएगा इस 22 तारीख को हम उसको उखाड़ लेंगे उसको उठाएंगे उसको पटाएंगे ये गोवा में आया है गोवा के लोग डेंजर बहुत डेंजर आली कोरोना तुझी बारी आली इसे गोवा केवळ तू भारत नसते ना रापी 14 वारा गिरे आम्ही 24 वारा खेळपा शकता बच्चे तो स्पिक से खेलते हैं लेजेंड्स तो पबजी खेलते हैं